मी, cook, do, can. पुन्हा आता हे मी, cook, do, gather. पुढं मी, cook, do, come. अरे असे किती बनवू वाक्य? खूप सारे बनतील आणि सगळे इंग्लिश वेगळं वेगळं बनायला लागलं आणि शब्द एकही चुकत नाही. मला स्वयंपाक येतो, मला साठी मीच आहे, स्वयंपाकासाठी कुक आहे, येण्यासाठी कम आहे. कळते का? हे शब्द चुकीचा आहे का? नाही. म्हणून आजपर्यंत तुम्हाला जे वाटत होतं ना की सर आम्हाला नेमके शब्द येत नाहीत, हो म्हणून येत नाही बोलता, तर ते चुकतंय का नाही? शब्द नाही, तुम्हाला नेमक्या भावना कशा व्यक्त करायच्या ते कळत नाहीये. आणि भावना व्यक्त जर करायच्या असल्या ना तर ज्या भाषेत भावना करायच्या असतात तीच भाषा नेहमी ऐकली पाहिजे आणि त्याच भाषेत विचार केला पाहिजे. काय केला पाहिजे? आता त्या भाषेत विचार करायचा म्हणलं की तुम्ही काय करता, अरे ह्या वाक्याला इंग्रजीत कसं होईल असा विचार नाही करायचा. ह्याला विचार नाहीत म्हणत, ह्याला ट्रान्सलेशन म्हणतात, भाषांतर म्हणतात. काय कळलं का? भाषांतर म्हणजे काय? एका भाषेतून दुसऱ्या भाषेत. आता तुम्ही तसं करताय का? तसंच इंग्रजीत करायचं नाही. आता मराठीतच चालू आहे सगळं. ऐकणं मराठी, बोलणं मराठी, समजून घेणं मराठी. हिंदी चल रही है तो हिंदी ही समझ रहे हो, हिंदी में बोल रहे हो, हिंदी में सुन रहे हो, वही चीज इंग्लिश में करना है. सेम थिंग, जस्ट डूइंग इंग्लिश लैंग्वेज. व्हाट? लिसन इंग्लिश, try to understand into English language and try to speak in it. Okay? Then it is easy for you. Then what is my feeling? My feeling is I have to show my ability. Okay? From this sentence. म्हणजे मला काय करायचंय? ॲबिलिटी दाखवायची आहे माझी. मग माझ्यातली जर ॲबिलिटी दाखवायची असेल तर मी काय घ्यायला पाहिजे? मोठ्याने कॅन. जेव्हाही तुम्हाला ॲबिलिटी शो करायची ना, मला स्वयंपाक येतो, मला स्वयंपाक करता येतो, मला स्वयंपाक करायला जमतो, मी स्वयंपाक करू शकते किंवा मी स्वयंपाक करू शकतो, मला करणं जमतंय, येतंय, काही असो, शक्य असो, हे सगळ्या वेगळ्या वेगळ्या पद्धतीने बोलणं झालं. बोलणं पण भावना तर किती? मग तसं डोक्यात ठेवा आता इथून तर इंग्रजी बोलता येणं शक्य. मग भावना कोणती माझी? कॅनची. शक्तीची भावना आहे माझी. कशाची भावना आहे? शक्तीची भावना आहे. मग शक्तीची भावना आहे म्हणल्यावर मी काय घ्यायला पाहिजे? कुणाला जमतंय स्वयंपाक करायचं? मला म्हणजे मी म्हणजे कोण आहे? आय. कोण आहे? आय. नंतर काय घ्यायचं? कॅन म्हणजे करता, नंतर कॅन. ठीक आहे. बरं, काय करायचं जमतंय मला? स्वयंपाक. मग कुक. मग म्हणा आय कॅन कुक. I can cook. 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 बरं, आता हे स्लो बोलले तुम्ही. असं जर बोलले तर समोरच्यावर तुम्हाला जसं इम्प्रेशन पडणार नाहीये. I can cook. समजतंय का? I can cook. सहज बोला. I can cook. I can cook. I can cook. येस, असा सराव करा. कळलं का? सहज बोलता आलं पाहिजे. सहज, असं नाही का पाठ करून वगैरे नाही आपल्याला बोलायचं. कळलं का? कल्याणानंद क्लासेस तुम्हाला पाठ करून शिकवत नाही. आता बनवलं ना तुम्ही, तुमची भावना व्यक्त केली. काय भावना होती? स्वयंपाकाची भावना होती. बरं, स्वयंपाकाची कोणती भावना होती? पॉझिटिव्ह. बरं, आपली निगेटिव्ह भावना आहे, समजा मला नाही येते स्वयंपाक. मग मला नाही येते तर येण्यासाठी कोणता शब्द आहे? कम. मग कम लाडायचं का? कम नट कम असं नाही करायचं. भावना काय आहे ती बघा. भावना कोणती? येत नाही. मग काय घ्यायचं? कॅन नॉट. कम नॉट नाही. कोण घ्यायचं? कॅन नॉट. मग आय कॅन नॉट कुक. I cannot cook. I cannot cook. I cannot cook. I cannot cook. ठीक आहे, आता सरळ. I cannot cook. I cannot cook. I cannot cook. I cannot cook. बोलायला लागले का नाही? सहज बोलायला शिकवायला लागले सर. कळतंय ना? आता तुम्हाला वाटतंय का नाही तुम्ही काही दिवसांनी बोलणार इंग्लिश?
बोलणार, पण सहज आणि सरळ बोलायचं असेल तर रोजचा सराव पाहिजे. कुणाचा? आता ज्यांनी प्रयत्न केला, ज्यांनी प्रयत्नच नाही केला, शब्दच फोडला नाही तोंडातून, प्रत्येक जणाच्या जवळ येऊन त्याच्या तोंडाला धरणं शक्य आहे का? नाही. परत म्हणतो गॅरंटी. गॅरंटी तशी नाही, कोर्सची गॅरंटी दिली ती. कळलं ना? गॅरंटेड कोर्स आहे, बोलता येणं शक्य आहे. तुमच्यातले काहींना जर बोलता आलं याचा अर्थ काय? गॅरंटेड कोर्स आहे. कळलं ना? पण मेहनत घ्या. सगळेच एका वर्गातले कलेक्टर होत नाही. का होत नाही? स्वतःवर डिपेंड करतं का नाही? काही करतं. तसं तुम्ही, मी शिकवतोय तर तुम्ही बोला माझ्या मागं. आय कॅन नॉट कुक. बर, तुम्हाला शिकवता येत का? शिकवता येते का? नाही. मग कसं म्हणणार मला शिकवता येत नाही? टीच, फक्त टीचिंग कोणीतरी म्हणलंय. ठीक आहे, म्हणा ज्यांना इंग्रजी बोलता येत नाही अशीच लोक आयएनजी चा जास्त वापर करतात. बघा ना, टीचिंग. आता इथं कुठं VING लिहून दिलंय का मी? क्रियापदाला आयएनजी वापरायचं नाही. एक लक्षात घ्या, आयएनजी कुठे वापरायचं असतं? जिथं ती क्रिया काय कंटिन्युअसली चालू आणि प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स वेगळं. आपल्या इथं भावना कॅन द्वारे चालली आहे आणि क्रियापदाचं कोणतं रूप वापरायचंय? मूळ रूप. हा, मग परत एकदा, आय कॅनॉट टीच. आय कॅनॉट टीच. ओके, त्यालाच तुम्ही शॉर्टकट मध्ये काय करू शकताय? नॉटला NT अपॉस्ट्रॉफी. ओके, म्हणजे खांड. अमेरिकन मध्ये खॅन, ब्रिटिश मध्ये खांड. तर आय खान कुक, आय खान कुक, आय खान टीच असं बोलू शकताय. दोन्हीची भावना एकच आहे बरं. कॅन नॉट म्हटलं तरी तेच आणि कांट म्हटलं तरी तेच. पुढे चला. हा, आता कॅन काय करायचंय? प्रश्न विचारायचा. पहिल्या दोन भावना कशाच्या होत्या? पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह. म्हणजे इथं हो आणि इथं काय नाही. ओके, चला. तर इथं हो आहे, इथं नाहीये. आणि आता तिसऱ्या याच्यामध्ये काय? तिसऱ्यामध्ये प्रश्न आहे की आपल्याला समोरच्याला विचारायचं की तुला जमतंय का? तुला येतंय का? कळलं का? आता आपल्याला तुला जमतंय का म्हणलं की लगेच आपण काय आठवत बसतो? तुला जमतंय का? म्हणा बरं. तुला जमतंय का? तुलासाठी यू असतो, पण जमण्यासाठी काय आठवत नाही. मग गुगल टाकतो, जमणे शब्दासाठी काय? गॅदर. का साठी काय? व्हाय. यू गॅदर व्हाय. बघा, आपण शब्द जसे घेतले ना, वाक्य ट्रान्सलेटेड होईल पण रॉंग. म्हणून मी 17 वेळा सांगतोय, काय करू नका? भाषांतर करायचं नाही, अजिबात नाही करायचं. मग काय घ्यायचं आपण? तुला जमते का म्हणजे काय? हे बघा, क्रियापदाची गरज नाही आपल्याला. कॅन यू म्हणा. कॅन यू तुला जमते. भावनेतच कळते आपल्याला. तुला जमते का? कॅन यू काय? कॅन यू डू दिस? हे करायला जमते का? कॅन यू डू दिस म्हणा. तुला स्वयंपाक येतो का? कॅन यू कुक. बरोबर. हा, जमलं. ठीक आहे, आता स्वयंपाकात झालं. तुला शिकवता येतं का? ओके. तुला लुडो खेळता येतो का? कॅन यू प्ले लुडो? खेळण्याला काय म्हणते? प्ले. हे समजलं पाहिजे. म्हणजे बघा, तुम्ही कुठं अडकता? क्रियापद हे आलं पाहिजे ना. आणि आतापर्यंत तुम्हाला रोज म्हणायचो मी, अलाऊ म्हणजे परवानगी देणे. तुम्हाला वाटायचं काय बोरिंग चाललंय हे. तेच तर महत्वाचं आहे ना. प्ले आलं नाही तर काय उपयोग नाही. तुम्ही डायरेक्टच म्हणले असते कॅन यू लुडो. कसला लुडो? खेळा का? खेळणं महत्वाचं आहे. काय महत्वाचं आहे? हा, क्रियापद. हा, मग कॅन यू प्ले लुडो म्हणा. बस, ठीक आहे. आता WH कॅनच्या आधी काय केलं आपण? WH वापरलं. म्हणजे काय अवघड नाही बरं, इंग्रजी बोलायचं. बघा, काय घेतलं सुरुवातीला? करता, नंतर संपला विषय त्याचा.
निगेटिव्ह असलं तर काय घेतलं आधी करता तसाच, फक्त कॅन सोबत काय लावलंय आणि क्रियापद तसंच घेतलं. हा, आणि आता हे दोघं संपले. ह्या दोघात काय केले तर ह्या कॅनला इथं उचलून इथं टाकलं. सेकंड नंबरचा शब्द फर्स्टला आला. हे बघा हे असं उरले कोण यस आणि डी. हे बघा येस आहे का नाही. पहिल्यापासूनच तयार केले तिसरं, काय वेगळं नाही. फक्त हे कसं आहे माहिती हे लक्षात ठेवायचं इथं. अरे हे क्लच आहे, हे क्लच आहे, हे काय ऍक्सिलेटर आहे, हे उजव्या पायात ब्रेक आहे. हे गाडीला कसं लक्षात ठेवतो आपण. इंग्लिश बोलताना नेमकं ते भान ठेवीत नाही आपण. ठेवलं तर येईल का नाही. ठेवलं तर येईल, पण ठेवायला पाहिजे ना. कळलं ना. हा, कुठपर्यंत गाडी यूज तर मेहनत घ्यावं लागतं. तसं इंग्रजी बोलता येईपर्यंत मेहनत. एकदा बोलता आली तर मेहनतीची गरज आहे का. मोठमोठे कॉल सेंटर्स आहेत तिथं डायरेक्ट जॉब लागतो. बोलता आला तर डायरेक्ट इंटरव्ह्यू देऊन यायचा. 12वी ग्रॅज्युएट वगैरे असे अट असते. पुणे, मुंबई, नागपूर, नाशिक, औरंगाबाद इथं जॉब्स आहेत. मल्टीनॅशनल कंपनीमध्ये लागला तर 30-35 सुरुवात होते. कळालं का. म्हणजे 20-25च्या पुढंच आकडा मिळतो. कमी आणि खालचा 15च्या आत मिळतो. म्हणजे कोणता डोमेस्टिकचा. म्हणजे ही इंग्लिशवर आहे, फक्त इंग्रजीवर जॉब आहे. कळतंय का तुम्हाला. आणि हे तरुणपणामध्ये होतात जॉब. म्हणजे काय की अवघड जॉब असतात. अवघड म्हणजे काय इथं लावलेलं आहे, कॉल येतो तुम्हाला समोरून. हे नाही का तुम्ही कस्टमर केअरला फोन करता, तो जॉब त्या जॉबला दुसऱ्या कशा शिक्षणाची अट नाही. त्याला फक्त काय आलं पाहिजे बोलता. कोणती भाषा त्यांनी समजा मराठीसाठी 1 दाबा. कळालं. समोरच्याने मराठी दाबलं तर ती मराठीला कॉल जातो ना. समजलं. मराठी, हिंदी, इंग्लिश. मग आता मला एक सांगा, इंग्रजी दाबणारे कमी, इंग्रजी बोलणारे कमी. कळालं का. पण त्यामुळे त्याची पेमेंट काय असेल मग हा कळलं. हो, म्हणजे बघा काम कमी, ताण कमी, कम काम में ज्यादा दाम. चांगलं आहे का नाही. म्हणजे मेहनत आता घेतली तर पुढं, आणि मेहनत आज नाही घेतली तर मग मराठीसाठी 1 दाबा बोला. हा बर, काय करा, असं करा, तसं करा, मराठी सारखं बोला. मग तुमचंच भागत नाही त्यामध्ये. मराठी बोलणारे अनेक जण आहेत आणि जॉब लागण्याची गॅरंटी नाही परत. कस काय. मराठी बोलणारे अनेक जण आहेत ना. मग तुम्हालाच काय म्हणून घ्यावं आम्ही. पुन्हा तिथं प्रश्न आहे ना. आणि किती येत असतील त्याला इंटरव्ह्यूला. मग ते तर तुमचंच कशामुळं. मग परत तुम्ही त्या कंपनीत आपलं कोण लागले का, आणि मग त्याला बघणं जरा असं करणं तसं करणं झालं सुरू. कळलं का. ते किती अवघड आहे. आणि पुन्हा नाही आवडलं एवढं सगळं करून जॉब तर गेले पैसे आणि गेली मेहनत पाणी. त्यापेक्षा चांगली सोपी मेहनत आहे कोणती, इंग्रजी. बिंदास करून टाका. कशाची मेहनत, इंग्लिश. सोपी आहे. इंग्लिशमध्ये खूप आहे. कंटेंट रायटिंग नावाचं पण एक करिअर आहे. तुम्ही इंग्रजीमध्ये कंटेंट्स कोणाला दिले, सप्लाय केले तर तुम्हाला चांगले पैसे मिळतात. कळालं का. तुम्ही इंग्रजी बोलून तर दाखवा. करिअर मी देतो तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट. पैसे घेतोय का नाही. आजकाल लोकांनी ते पुण्या मुंबईला त्याची एजन्सी टाकल्यात. या तेच इंटरव्ह्यू घेते, तुमच्याकडून पैसे घेते आणि मग म्हणते तुम्ही जॉबला राहू. कळतंय. तर बघा आता कुठे तुम्ही. बर, तर लक्षात घ्या. आता कॅननी काय विचारलं आपण प्रश्न. हा, मग काय तुला खेळायला जमतं का, काय लुडो. मग कसं म्हणणार आपण, कॅन यू प्ले लुडो. सेम तसंच आता WH ची भावना काय होती की तू काय करू शकतो. हा, मग काय साठी व्हॉट कॅन यू डू. हा, व्हॉट कॅन यू डू. आहे कशाला मी काय करू शकते. मग स्वतःला प्रश्न विचारायला नाही. खोय वाटते, चिंतनात आहे. काय करू शकते मी, कसा मिळेल मला जॉब. ओके. तर लक्षात घ्या. हा, व्हॉट कॅन यू डू. तू काय करू शकतो, तू काय करू शकतो. बर, तुला यायला केव्हा जमतंय, तुला यायला केव्हा जमतंय सांग बरं मला. हा, मग when can you come. हे WH चे 11 शब्द लिहून दिलेले आहेत मॅडम. तर ते तुम्ही 11 शब्द लक्षात ठेवा. when can you come म्हणजे केव्हा यायला जमतं, केव्हा येऊ शकतो. त्यांचा अर्थ शकतो, जमतं, येतं, सगळं भावना बघायची. ठीक आहे.
आणि उद्या ह्याच्यावर आधारित 10 वाक्य तुम्हाला ऍक्टिव्हिटी बुक मध्ये आहे. घरी तुम्ही त्या याच्यात बनवा, कशामध्ये, रजिस्टर मध्ये बनवा, बनवून आणा. चुकले तरी आपल्या इथं होतीलच. ओके.